जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच क्रिएशन ऑटो चाल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवू आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे. तुम्ही ती आयडी सर्च करून सुद्धा जॉईन होऊ शकता व त्यासोबत मी त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. त्याची आयडी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, सर्च करून तुम्ही फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवला व त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि अलाइटमोशन प्रीसेट लिंक यांना सुद्धा जे तुम्ही पासवर्ड ठेवला, तर या तिघांचा तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये अलग अलग स्टेपमध्ये मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, जरासा स्किप न करता. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण जिथे सुरुवात करूया. तर बघा मित्र, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशन मध्ये जे येते बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला काय करायचा, इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीला यायचं. सुरुवातीला येऊन काय करायचं, प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. आल्यानंतर काय करायचं, तुम्हाला बघ अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट घ्या. त्यानंतर काय करायचं, वरती अंडरटर जायचं, फिल स्क्रीन करून घ्या. परत त्याची थोडीशी साईज वाढवून घेऊया. त्यासाठी मॉनिटर्स जाऊन 3 नंबरच्या अशा वेळेस साईज जरा वाढवून घेऊया. वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपला जो पहिला बुकमार्क आहे तिथपर्यंत यायचं. आपल्या आल्यानंतर काय करायचं, इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून म्हणजे आपल्याला ॲड्सचा पार्ट आहे तो डेली ठेवून जाईल. तर आता आपण याचा साऊंड जो म्यूट करू, ह्याच्या क्लिक करा, साऊंडवर जा, साऊंड एकदम कमी करून घ्या. परत काय करायचं, सुरुवातीला प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे पेंटेड एक्स दिला आहे, तो पेंटेड एक्स घ्या. त्यानंतर काय करायचं, याला आता नीट ॲडजस्टमेंट करूया. मॉनिटर्स जा, 3 नंबरच्या ऑप्शनचा थोडंसं मी छोटं करतो. बघा अशा प्रकारे माझा जिथे सेट झालं आहे. तर आता आपण ह्याची लेअर जे ते इथपर्यंत जिथे करून घेऊया. तर आपल्याला पहिल्या बुकमार्कवर यायचं, त्यानंतर पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपली लेअर तिथपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, पहिल्या लेअरवर थांबायचे. त्यानंतर काय करायचं, प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे काही फोटोज दिलेत ते घ्यायचे. तर आपले सर्व फोटो जे ते 2-2 बिटमार्कच्या मध्याचे लावून घ्यायचे. तर बघा आता मी जे ते लावून घेतो. अशा प्रकारे पुढे यायचं थोडं दुसऱ्या बुकमार्कवर. आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून माझ्या आपल्या राईटचा पार्ट जो तो डेली ठेवून जाईल. तर आता आपण याची बरोबर ॲडजस्टमेंट करूया. मॉनिटर्स बटन ऑप्शनवरचा अशा ॲडजस्टमेंट करा. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन अशा बरोबर ॲडजस्टमेंट करून घ्या. तर मित्रांनो, सर्व फोटो जिथे 2-2 बिटमार्कच्या मध्ये जिथे अशा प्रकारे जे ते बराबर सेट जे ते करून घ्या. तर मी तुम्हाला अजून डबल एकदा स्टेप सांगतो काय करायचं ते. प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही फोटो घेतल्यानंतर त्या बुकमार्कवर यायचं दुसऱ्या, त्यावर आल्यानंतर परत साऊंडच्या बाजूचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर मॉनिटर्स त्या नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे जरा साईज वाढवून घेऊ शकता मित्र. बघा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे सर्व फोटोचे जे ते ॲडजस्टमेंट वगैरे ते करून बरोबर लावून घ्या. तर मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की सर्व दाखवत बसलो की व्हिडिओ मोठा होईल. तर मित्र, म्हणजे ते सर्व फोटो जे ते बेटमार्कनुसार जे ते सर्व फोटोज लावून घेतले. तर आता आपण या फोटोजला जे ते शेक इफेक्ट द्यायचे. त्यासाठी काय करा, अलाइटमोशन प्रीसेट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्यावर क्लिक करा आणि तो प्रोजेक्ट अलाइटमोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. मी आता डायरेक्टली आता अलाइटमोशनमधून जे ते शेक इफेक्ट तो घेतो. तर आता बघा मी काय करतो, प्रोजेक्टवर जाऊन आता बघा तो त्या फाईलला जे ते मी ओपन करतो. ओपन केलं तर बघा तुम्हाला अशा प्रकारे एक फोटो आहे आणि त्या फोटोला मी इफेक्ट लावून दिला. तर हा आपण कॉपी करून घ्या. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि कॉपी इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे करा. कॉपी केल्यानंतर काय करायचं, एकदम बॅक यायचं, प्रोजेक्टवर येऊन आपल्याला काय करायचं, आता जो आपण प्रोजेक्ट जो क्रिएट करत होतो तर त्या प्रोजेक्टवर आपल्याला काय करायचं, अशा प्रकारे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एकदम खाली असं येऊन जायचं. आल्यानंतर काय करायचं, आपले जिथं फोटो स्टार्ट होतात तिथं येऊन आपल्याला काय करायचं, पहिल्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. परत नंतरच्या फोटोवर या, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. परत नंतर काय करायचं, इफेक्ट आपल्या फोटोवर मित्रांनो जा, फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. तर अशा प्रकारे एकच स्टेप जे ते वापरून जे ते तुम्ही सर्व फोटोजला जे ते इफेक्ट जे ते लावून घ्या मित्रांनो. बघा मी अशा प्रकारे लावून घेतो. तर आता मी तुम्हाला इथं एक सांगतो मित्रांनो, तर जर का मी सर्व फोटोजला शेक इफेक्ट लावला तर वेगळं दिसेल. बघा आता मी पुढं जे ते आता मी डायरेक्टला तो मला दाखवतो, आता लावून दाखवत नाही आता जास्त फोटोला.
तर बघा अशा प्रकारे जरा पुढे येताना मित्रांनो तेव्हा बघा तुम्हाला जे ते छोटे छोटे जे ते बुकमार्क असे दिसतील, तर ह्या बुकमार्कला जे फोटोजला जे ते आपल्याला शेक इफेक्ट जे ते लावायचे नाही, कारण की ऑलरेडी हे छोटे आहेत आणि हे फोटो जे ते लवकर लवकर जे ते चेंज होतात, त्यासाठी तुम्ही ह्याला शेक इफेक्ट लावू नका, नाही तर एकदम बेकार दिसेल. आता परत थोडंसं पुढे या मित्रांनो. आल्यानंतर बघा तुम्हाला जे ते पुढे सुद्धा जे ते अशा प्रकारचे छोटे छोटे जे ते बुकमार्क मिळून जातील बघा अशा प्रकारे. इथे सुद्धा आपल्याला ह्याला जे ते शेक इफेक्ट लावायचं नाहीये. तर मित्रांनो आता आपण हे काय करू, एकदम सुरुवातीला येऊया मित्रांनो, म्हणजे जिथं बुकमार्क स्टार्ट होतात मित्रांनो तिथं येऊया मित्रांनो. आता इथे एक आपल्याला काय करायचं, इफेक्ट लावायचे. त्यासाठी काय करायचं, पहिल्या बुकमार्क आल्यावर प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, जर का तुम्हाला चारी बाजूला असं वाईट येत असेल तर काय करायचं, मॉनिटर्स 3 नंबरच्या ऑप्शनचे साईज ते अशा प्रकारे वाढवून घेऊ शकता. त्यानंतर आता ह्याच्यावर क्लिक करून साऊंड आधी आपण म्यूट करून घेऊ. म्यूट केल्यानंतर काय करायचं, बिल्डिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लायटिंगवर जायचं आणि स्क्रीन मित्रांनो करायचं. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं 22 सेकंदापर्यंत, कारण की आपला जो तो हा जो तो व्हिडिओ जो तो आपला इफेक्ट जो तो आपला हे होतो मित्र, म्हणजे काय हे होतो आपला संपतो. तर आता थांबा मित्रांनो, हे जे मी आधीच घेतलं होता. तर बघा अशा प्रकारे सुद्धा हा इफेक्ट जो आपला 70 सेकंदाला जिथे एंड होतो. तर काय करायचं आता ह्याच्या पुढे लावण्यासाठी ह्याच्यावर क्लिक करा, त्या इफेक्टवर परत वर बघा चौरस आहेत बघा 2 आणि प्लस, त्याच्यावर क्लिक करून डुप्लिकेट लेअर अशा प्रकारे खाली ऑप्शन असेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर ही प्रोजेक्ट जे अशा प्रकारे जे ते आपण जे ते अशा प्रकारे इकडे जे ते लावून घेऊ शकता बघा अशा प्रकारे लावायची. त्यात काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचं. त्यात ह्या इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून म्हणजे आपल्या राईटचा पार्ट डिलीट होऊन जाईल. परत आपल्याला काय करायचं, इथं यायचं 70 सेकंद, परत त्याच्यावर इफेक्टवर क्लिक करायचं डुप्लिकेटवाले. परत स्पीडच्या बाजूचा जो ऑप्शन त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या जो लेफ्ट साईडचा पार्ट सुद्धा डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे लावून झाले ते इफेक्ट. तर आता आपल्या हा पेंजेड एक्स आहे ह्याला 100 इफेक्ट द्यायचे. त्यासाठी काय करायचं, इफेक्टवर जायचं, परत ॲड इफेक्टवर जे ते आपल्याला काय करायचं जायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आता बघा खाली बघा तुम्हाला मॉन ट्रान्सफर असा ऑप्शन असेल त्यावर जाऊन काय करायचं, आपल्याला प्लस साईज आहे त्याच्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं मित्रांनो. बघा स्टँडर्ड सेटिंग अशा प्रकारचे ते केलं की आपला जो ते एकदम भारी अशा प्रकारे दिसतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ जो तो झाला. तर हा शो करण्यासाठी करायचं, व सेटिंगच्या बाजू जो ॲरो आहे त्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेरिंग टू एक्सपोर्ट मात्र करा. त्यानंतर बघा गेले तर आपला व्हिडिओ सेवण्यास सुरुवात होत आहे मित्र. तर हा आता सेव होतो मित्र, म्हणजे 100 झाला सेव ऑप्शन आहे त्यावर सेववर क्लिक केला की आपल्या गेले थोडे सेव होऊन जातो. तर आपण वाटतं 100 वेळपर्यंतची. तर बघा मित्र अशा वेळेस 100 झाले. 100 झाले तर बघा खाली सेव ऑप्शन आहे त्यावर वर क्लिक करा, म्हणजे आपल्याकडे थोडे सेव झाले. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्र. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.